नमस्कार. सुंठी वाचून खोकला जाणे ही म्हण सर्वश्रुत आहे. याचा अर्थ आयुर्वेदिक दृष्टिकोनातून सुंठ हे असे औषध आहे, की ज्याचा उपयोग सर्व प्रकारच्या खोकल्यांवरती होत असतो. कसल्याही प्रकारचा खोकला कोणत्याही प्रकारच्या औषधांनी जर बरा होत नसेल, अशा वेळेस सुंठ सहानेवर उगाळावी, त्याचा 10 ग्रॅम गंध काढावा, त्याच्यामध्ये 40 ग्रॅम खडीसाखर बारीक करून मिक्स करावी आणि त्याचा पाक तयार करावा आणि तो पाक चाटण स्वरूपामध्ये थोड्या-थोड्या वेळाने रुग्णास चाटवल्याने सर्व प्रकारचा खोकला पूर्णपणे बरा होत असतो.